हरे कृष्णा, सर्वांचं स्वागत आहे. आज आपला शेवटचा दिवस आहे आणि आपण मोक्ष संन्यास योग 18वा अध्याय करतोय. जे कोण अनम्यूट आहेत ना, प्लीज म्यूट करा. मी सर्वांना म्यूट करते. तर सर्वांचं स्वागत आहे. आज शेवटचा दिवस आहे. आपण 18वा अध्याय मोक्ष संन्यास योग हा चालू करूया. पण प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तास दीड तास बसून ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण इकडनंच साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता सोप्या शब्दात लिहून ठेवली आणि आपल्याला समजावून सांगितलेली आहे, त्या श्रील प्रभुपादांचे सुद्धा आशीर्वाद घेऊया. त्यांना सुद्धा दंडवत प्रणाम आणि मग आपण हा अध्याय चालू करूया. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, मग कुमुद माताजी, पल्लवी माताजी, वैष्णवी माताजी, नंदिता माताजी आणि इतर कीर्तनाला रोज न चुकता येणाऱ्या सर्व बायका, पूर्वाताई ज्यांच्या घरातून मी क्लास घेते, या सर्वांना अगदी मनापासून प्रणाम आणि धन्यवाद. त्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता. कुमुद माताजी तुम्हाला पण स्पेशल धन्यवाद. तुम्ही अगदी न चुकता त्या क्लास उघडतात आणि बरोबर त्या वेळेला त्यांचं श्लोक पठण चालू होतं. आणि आता आपण चालू कोर्स बनवा. हो, आता आपण चालू करूया मोक्ष संन्यास योग. पण ते चालू करण्या अगोदर आपण काल 17व्या अध्यायात आपण काय काय केलं ते बघूया. अर्जुन म्हणतो की एखाद्या माणसाची श्रद्धा असेल पण तो शास्त्रात न बघता न वाचता त्याला वाटेल तशी तो पूजा करतो, उपासना करतो, तर त्याला कुठलं फळ मिळेल. मग हे सांगायच्या अगोदर अर्जुन सांगतो की त्या माणसाची श्रद्धा किंवा उपासना तो असलेल्या गुणामध्ये ठरते. जर तो सात्विक असेल तर तो एका तऱ्हेची उपासना करेल, राजसिक असेल तर आणि वेगळी असेल, आणि तामसिक असेल तर आणि वेगळी असेल. मग मग कृष्ण गुणांबद्दल खूप विस्ताराने बोलतो की ही जी सात्विक, राजसिक, तामसिक माणसं असतात त्यांचा आहार कुठला असतो, ते यज्ञ कुठल्या प्रकारचे असतात आणि ते कोणते यज्ञ करतात, आणि तप सुद्धा ते कसे करतात, आणि दान धर्म सुद्धा गुणांवर अवलंबून असतो. आणि मग शेवटी ओम तत्सत याचा अर्थ सांगितलाय. तर ओम म्हणजे काय? जेव्हा कुठलंही कार्य, कुठलंही कर्म आपण चालू करतो त्या अगोदर आपण विष्णू किंवा श्रीकृष्णाचं स्मरण करतो आरंभीच, की बाबा मी हे कार्य करते आणि याच्यामध्ये काही कमी असेल तर तू भरून काढ. आणि हे कार्य जे आपण करतो की ज्याला तत् म्हणतो आपण. तत् म्हणजे काय? की ती जी ऍक्टिव्हिटी आहे, ते जे कर्म आहे, ते जे कार्य आहे, हे सुद्धा कृष्णाच्या आनंदासाठी आपण करतोय, त्याला तत् म्हणतात. आणि सत म्हणजे काय? ते कर्म, ते कार्य करण्याचं ध्येय म्हणजे काय? की कृष्णासाठी आपण ते करतोय, कृष्णाला आनंद मिळाला पाहिजे आणि त्याच्यापासून आपल्याला कुठलंही फळ नकोय. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण कुठलंही कार्य करतो आपल्याला शाश्वत फळ मिळतं, आणि जे कार्य असतं आणि जो कार्य करतो हे सुद्धा शाश्वत होतात.
तर हे काल मी तुम्हाला याचा अर्थ सांगितला. आता हा जो अध्याय आहे यात 18वा अध्याय, खरं म्हटलं तर 17 अध्यायामध्ये गीता संपलेली आहे. मग 18वा अध्याय मी तुम्हाला सांगितलं होतं ना, दुसरा अध्याय हा गीतेचं सार आहे. तसंच 18वा अध्याय कृष्णाच्या उपदेशांचा सार आहे. कृष्णाने आपल्याला काय काय सांगितलंय 17 अध्यायामध्ये, तेच थोडस इकडे तुम्हाला त्याची झलक दिसेल. आता अर्जुनाचे काही प्रश्न आहेत, अजूनही त्याला काही उत्तर सविस्तर हवी आहे. कर्म संन्यास, कर्मयोग, कर्मबंधनातून मुक्ती, म्हणून तो परत कृष्णाला ते प्रश्न विचारतो. मग कृष्ण काय करतो? कर्म कर्म प्रत्येकाला वाटतं मी जे काय कार्य करते, कर्म करते, ते कर्म सफल झालं पाहिजे, त्याला सिद्धी मिळाली, त्याला सिद्धी मिळायला हवी. मग हे जे कर्म आहे, या कर्माचं कृष्ण एकदम मायक्रोस्कोपिक म्हणायला हरकत नाही, अनालिसिस करतो की कर्म करण्यासाठी 5 घटक लागतात. ते कोणते? आपल्याला काय वाटतं बघा, मी करताय. आता हे जे मी करता आहे, हे सायंटिफिकली तुम्हाला कृष्ण सांगणार आहे की हे नाहीये, आणि तो कर्माचे 5 घटक कुठले ते सांगणार आहे. मग तुम्ही ठरवा, करता मी आहे की कृष्ण करताय. मग 3 गुण सर्व काही नियंत्रित करतात. म्हणजे कर्म करताना आपण आपली बुद्धी वापरतो, आपला निश्चय असतो, तर ही सुद्धा बुद्धी, निश्चय, तो करता जो स्वतः असतो, हे सुद्धा 3 गुणांनी माखले असतात. आणि त्याच्यामुळे जो जे काही कर्म करतो, त्याचं जे फळ आहे ते सुद्धा आपल्याला तसंच मिळतं. मग कृष्णाने वर्णाश्रमाबद्दल खूप छान माहिती दिली आहे इकडे, की वर्णाश्रमाद्वारे आपण शुद्ध होतो, आणि तुम्ही ज्या वर्णात आहात तो वर्ण तुम्ही सोडू नका. ज्या आश्रमात आहात त्या आश्रमामध्येच राहा, त्या वर्णामध्येच राहा. आणि मी सर्वांना मी सर्वांचा आहे. तुम्ही असं नाही की तुम्ही शूद्र आहात तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकत नाही. मी सर्वांना अवेलेबल आहे, तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. तुम्हाला काय तुमचा वर्ण किंवा तुमचा आश्रम बदलावा लागत नाही. मग कृष्ण आपल्याला परत भगवद्गीतेचं गोपनीय ज्ञान देणार आहे, आणि मग शुद्ध भक्तीबद्दल तो आपल्याला सांगणार आहे. आणि मग शेवटी संजय आहे, हे हा पूर्ण संवाद ऐकल्यावर त्याचा निष्कर्ष काय आहे तो पण आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आता कुमुद माताजी. हरे कृष्णा. संन्यासस्य महाबाहो तत्त्वम् इच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेशः पृथक् केशिनिषूदन. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाबाहो ऋषिकेश, हे केशिनी सूदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. आता अर्जुन कृष्णाला पहिल्यांदाच प्रश्न विचारतोय की मला जरा त्यागाबद्दल आणि संन्यासाबद्दल सविस्तर सांग, मला खूप ऐकायचंय. मी ऐकलेलं आहे, पण मला आणि माझ्या मनामध्ये काही शंका आहेत, तर एकदाच मला सगळं शंकेचं निरसन करायचंय, म्हणून मला परत एकदा सविस्तर सांग. आता बघा इकडे अर्जुनाने कृष्णाला हाक मारताना त्यांनी 2 शब्द वापरलेत, ऋषिकेश, केशी निषूदन. तर ऋषिकेश म्हणजे काय? ऋषिक म्हणजे इंद्रिय, ईश म्हणजे स्वामी. जो इंद्रियांचा स्वामी आहे तो त्याच्याशी
जेव्हा आपण कनेक्ट होतो तेव्हा तो आपल्या इंद्रियांना पण संयमित करतो. आपली इंद्रिय इकडे तिकडे जात नाही आणि कृष्णाने काय सांगितलंय त्याचं आपण पालन करू शकतो. आता इकडे अर्जुनाला काय करायचंय? युद्ध करायचंय. म्हणून आतापर्यंत तो त्याच्या इंद्रियांचा ऐकत होता. काय? की हे सगळे माझे स्वजन आहेत, मला आनंद नाही. हे जे त्याचं मी चाललं होतं, आता ते सगळं गेलेलं आहे आणि त्यांनी याला ऋषिकेश म्हटलंय, की आता माझी जी इंद्रिय आहेत, या इंद्रियांचा स्वामी तूच आहेस आणि तू आता मला योग्य काय आहे ते सांग, माझ्या इंद्रियांना संयमित कर. तर असं इकडे म्हणून त्यांनी ऋषिकेश नावाने हाक मारली. केशी निसूदन किंवा केशी शूदन याचा अर्थ आहे की कृष्णाने केशी नावाच्या राक्षसाला, असुराला ठार मारलं होतं वृंदावनात असताना. तर केशी म्हणजे एक राक्षस किंवा असुर. त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये ज्या शंका उठतात त्या सुद्धा एका राक्षसासारख्या असतात आणि त्या शंकांचं निरसन झालं नाही किंवा या राक्षसाला जर मारलं नाही तर निश्चित आपल्याला कृष्ण प्राप्ती होणार नाही. म्हणून जेव्हा केव्हा आपल्या मनात शंका येतात तेव्हा तुम्ही कुठल्या तरी एका प्रगत भक्ताला विचारा, शिला प्रभुपादांचं पुस्तक उघडा, वाचा आणि तुमच्या शंकांचं निरसन करा. आणि तुमच्या शंका अशा ब्लॉकर्स बनू दे नको. तुमच्या कृष्ण प्राप्तीच्या मार्गामध्ये शंकांना जागा देऊ नका. शंका आल्या की त्या त्वरित तुम्ही कोणाला तरी विचारून त्याचं निरसन करा. कुमुद माताजी. हरे कृष्णा. काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्वकर्म फलत्यागं प्राहुस्त्यागं विचक्षणः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्मांचा त्याग त्याला विद्वजन संन्यास असे म्हणतात आणि सर्व कार्याच्या फलाचा त्याग करण्याला बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे आता कृष्ण. अर्जुनाचा प्रश्न होता की त्याग आणि संन्यास याच्याबद्दल मला सविस्तर सांग. मग कृष्ण सांगतो की त्याग म्हणजे काय? तू कुठलंही कर्म कर पण त्या फळाचा पूर्ण त्याग कर, या गोष्टीला त्याग म्हणतात. आणि संन्यास म्हणजे काय? काहीही कर्म करायचंच नाही. कर्म करायचं नाही म्हणजे काय? भौतिक इच्छांच्या आधारावर असलेली कर्म म्हणजे नोकरी करा, बिझनेस करा किंवा इतर काही तुमच्या भौतिक इच्छा असतील त्या पुरवण्यासाठी तुम्ही कर्म करायचं नाही. म्हणजे याच्यामध्ये काय आहे की फक्त भौतिक इच्छांवर आधारलेली कर्म करायची नाही, पण जप, दान धर्म, यज्ञ या सर्व गोष्टी करायच्या. मग आता आपण इकडे कृष्ण काय सांगतो? या दोन्हीपैकी एक केलं पाहिजे. तुम्ही स्वार्थी होऊ नका आणि असं म्हणू नका की मी हे करणार नाही, हे करणार नाही. दोन्हीपैकी एक या मानवी जीवनामध्ये आपल्याला करणं भाग आहे. म्हणजे आपण या कर्मानी आपण बांधील होत नाही. म्हणून या दोन्हीपैकी एक आपल्याला भाग आहे करणं. आणि 5वा अध्याय आहे त्यात जर तुम्हाला आठवत असेल तर तिकडे कृष्णाने सांगितलेलं आहे की कर्म योग श्रेष्ठ आहे की कर्म संन्यास. तुमच्या लक्षात आहे का? तर तुम्ही मला हात वर करून सांगा. मी तुम्हाला अनम्यूट करायचा चान्स दिलेला आहे. काय श्रेष्ठ आहे? कर्म योग की कर्म संन्यास?
कोण सांगणार आहे? संन्यास. बरं, आणि कोणाला काय सांगायचं आहे? कर्मयोग. बरोबर, कर्मयोग बरोबर आहे. आणि मी तुम्हाला प्रश्न विचारला होता बघा, की 2 माणसं आहेत, एक संन्यासी आहे, तो काय करतो, सगळं सोडतो, घरदार आपलं सोडतो आणि जाऊन पर्वतावर बसतो आणि स्वतः जप ध्यान वगैरे हे सगळं तो करत आहे. आणि एक श्रील प्रभुपाद आहे, ते काय करतात, प्रत्येक शहरात जाऊन प्रत्येक देशात जाऊन कृष्णाचं ज्ञान सर्वांना देत आहे. तर श्रेष्ठ काय आहे, तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं श्रील प्रभुपादांचं कार्य श्रेष्ठ आहे, तर त्याला कर्मयोग म्हणतात. त्यांनी संन्यास घेतलेला नाहीये. ते काय करतात, ते जे कर्म केल्यानंतर त्यांना जे काही फळ मिळतं ते सर्व कृष्णाला देतात. तर याला कर्मयोगी म्हणतात. म्हणजे कृष्ण आपल्याला सांगतो कर्मयोग हा श्रेष्ठ आहे कर्म संन्यासाबद्दल. म्हणजे कृष्णाला काय पाहिजे, तुम्ही काम करा, तुम्ही कर्म करा, हे कृष्णाला हवंय. म्हणजे इकडे भगवद्गीतेमध्ये कुठेही कृष्णाने सांगितलं नाही की कृष्ण भावना भाविक जीवन म्हणजे रिटायर्ड लाईफ. तुम्ही रिटायर झाला, हातात जपमाळ घ्या, टाळ घ्या आणि हरे कृष्ण करत घरी बसा. नाही, कृष्ण म्हणतो कर्म करा, कर्म करा, कर्म करा. श्रील प्रभुपाद 70व्या वर्षी आपलं घर सोडून, म्हणजे भारत सोडून ते पूर्ण पाश्चात्य देशात जाऊन त्यांनी भागवत धर्माचा प्रसार केला. मग कर्म करा, कर्म करा, पण कोणासाठी कर्म करा, कृष्णासाठी आपण कर्म केली पाहिजे, आपल्या स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी नाही. आता आपण पुढे जाऊया. हरे कृष्ण. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोषपूर्ण समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांचे असे म्हणणे आहे की यज्ञ दान तप अशा कर्मांचा कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. आता कुठली कर्म आपण केली पाहिजेत आणि कुठला त्याग आपण केला पाहिजे आणि कुठला त्याग केला नाही पाहिजे, हे फार महत्वाचं आहे बरं का. आता इकडे त्यांनी सांगितलंय की यज्ञ दान तप याचा आपण कधीही त्याग करू नये, कारण यज्ञ दान तप जेव्हा आपण करतो तेव्हा त्यांनी लिहिलंय की त्यामध्ये महात्म्यांची सुद्धा शुद्धी होते बरं का. इतकं त्यांनी लिहिलेलं आहे. म्हणजे महात्म्यांना सुद्धा चित्तशुद्धीची गरज असते. आता काही कुठले त्याग आपण करावे बघा, आपण कधीतरी भौतिक इच्छांच्या आधारावर आपण काही त्याग करतो का, तर मला चांगला पुत्र व्हावा, मला चांगलं शिक्षण मिळावं, चांगली नोकरी मिळावी, पैसा मिळावा, किंवा मला उच्च ग्रहांवर या मानव जीवनानंतर मला उच्च ग्रहांवर जायचं. तर यासाठी आपण जे काय धडपड करू ते आपण केलं नाही पाहिजे, त्यासाठी आपण वेळ घालवला नाही पाहिजे बरं का. पण आपण त्याग कशासाठी केला पाहिजे, की आपल्याला कृष्णाजवळ जायचंय. आता मला माझ्या चित्ताची शुद्धी करायची. आता मी संकल्प केला पाहिजे की मी 1,00,000 जप यज्ञ एका महिन्यात करीन. असे जे यज्ञ दान तप जे आहेत याचा आपण कधीही त्याग करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञ दान तप कर्म न त्याज्यं कार्यम् एव तत् यज्ञो दानं तपश्चैव पावनानि मनीषिणां. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यज्ञ दान तप या स्वरूपाच्या कर्मांचा त्याग करू नये, ती कर्मे केली पाहिजेत. यज्ञ दान आणि तप
ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. बघा आता हे जे दक्ष प्रजापतीचं यज्ञ चाललं होतं, ही गोष्ट माहितीये का तुम्हाला सर्वांना? दक्ष प्रजापती आणि सती हो माहितीये ना? तर असं झालं की त्यांनी अपमान केला सतीचा आणि शंकराला बोलवलं नाही या यज्ञाच्या वेळेला. म्हणून सतीचा अपमान झाल्यामुळे तिने स्वतःला योग अग्नीनी भस्म केलं आणि मग शंकराला समजल्यावर त्यांनी दक्ष प्रजापतीचा शिरच्छेद केला आणि मग तिकडे ब्रह्मदेव विष्णू हे सगळे होते आणि ब्रह्मदेवाला माहिती होतं की यज्ञ चालू जर केलं तर ते समाप्त केलं पाहिजे आणि यज्ञाने आपण पवित्र होतो बरं का. ही जी चित्तशुद्धी होते ती प्रत्येकाला हवी असते, महात्म्यांना सुद्धा ती शुद्ध करते. म्हणून त्यांनी शंकराला म्हटलं की तू दक्ष प्रजापतीला माफ कर आणि त्याला परत जीवनदान दे. आणि शंकराने मग आता इकडे जो शंकराचा राग आहे त्यांनी रागाने दक्ष प्रजापतीचा शिरच्छेद केला. तर त्यांनी का केलं असं? कारण दक्ष प्रजापतीने सतीचा म्हणजे तेव्हा सती म्हणण्यापेक्षा एका मोठ्या वैष्णवीचा अपमान केला होता. म्हणून हा जो राग आहे हा शंकरांना आला आणि मग त्यांनी शिरच्छेद केला. तर हे सगळं झाल्यानंतर त्यांनी शंकरांनी त्याच्या धडावर बकरीचं एक डोकं लावलं आणि मग त्यांना ती पूर्व स्मृती परत आली. आणि हे पण मी तुम्हाला सांगितलं की प्रभुपादांनी म्हटले हा रिसर्चचा टॉपिक आहे. हृदयामध्ये परमात्मा असतो आणि तो स्मरण विस्मरण ज्ञान देतो. तर त्यांच्या दक्ष प्रजापतींच्या हृदयात स्थिर असलेला परमात्मा आहे. त्यांनी दक्ष प्रजापतींना स्मरण दिलं, ज्ञान दिलंय की माझं कुठे चुकलंय. आणि मग हे सगळं लक्षात आल्यावर हा यज्ञ त्यांनी पूर्ण केला आणि मग त्यांनी काशीला प्रस्थान केले आणि तिकडे जाऊन त्यांनी ओम नमः शिवायचा जप केला. हरे कृष्ण. एतान्यपि तु कर्माणि संगम त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानि ते मे पार्थ निश्चितं मतम उत्तमम्. हरे कृष्ण. हरे कृष्णा. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाची अपेक्षा न ठेवता केली पाहिजे. हे पार्थ, ही कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. आता बघा इकडे एक माणूस आहे तो नदीमध्ये बुडतोय आणि बाजूला एक छान गोंडस बकरीचं पिल्लू पण आहे बरं का. तर आता या माणसाकडे शक्ती आहे, त्याला पोहायलाही येतं आणि तो वाचवू शकतो. मग त्यांनी त्याची ड्युटी होते, त्याचं कर्तव्य आहे की मी या दोघांचे जीव वाचवू शकतो आणि त्यांनी ते वाचवावे. कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता हे कर्म त्यांनी केलं पाहिजे. त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्याला असं म्हणता येत नाही मला जप करायला वेळ नाही, मला भगवद्गीता ऐकायला वेळ नाहीये, मला पुस्तक वाचायला वेळ नाहीये. कृष्णाने काय सांगितलंय की आपण आपली ड्युटी करायची, फळाची अपेक्षा ठेवायची नाही. हे माझे अंतिम मत आहे. म्हणजे कृष्णाने सांगितलंय दिस इज माय फायनल वर्ड की तुम्ही तुमचं कर्तव्य करा. आपलं या कलियुगाचं जो यज्ञ आहे तो कोणता आहे मला कोण सांगेल? कोण सांगेल कलियुगाचा यज्ञ कोणता आहे ते? कर्तव्य कर्म, नाम संकीर्तन. नाम बरोबर, नाम संकीर्तन. तेही कोणाचं नाम? कृष्णाचं. श्रीकृष्णाचं. येस येस. तर हे जे आहे
हे कृष्णाचा अंतिम मत आहे बरं का, फायनल वर्ड, की आपण आपलं कर्तव्य केलं पाहिजे आणि फळाची अपेक्षा ठेवली नाही पाहिजे. आता कोण त्यांचं जे कर्तव्य आहे, तर हे कर्तव्य प्रत्येक जण करतं का, आणि जे करत नाही त्यांची कारणं काय आहे हे कृष्ण आता आपल्याला सांगणार आहे. आता आपल्यापैकी बघा तुम्ही की खरोखर ही कारणं तुम्हाला फिट वाटतात का. आता एखादा माणूस जो तमोगुणात आहे, या तमोगुणाचा माणूस अज्ञानी आहे, त्यांनी कुठेही वाचलेलं नाहीये किंवा त्यांनी कृष्णामध्ये इंटरेस्ट पण दाखवला नाही. तो काय आहे, त्याच्या शरीरासाठी, त्याच्या इंद्रियांसाठी तो जगतोय. तर आता जो अज्ञानी माणूस आहे तो भ्रमात आहे. कुठला भ्रम, मी हे शरीर आहे बरं का, शरीर इंद्रिय तृप्तींमध्ये तो एकदम रममाण झालेला आहे. मग असा जो तमोगुणी माणूस आहे तो त्याचं विहित कर्तव्य बिलकुल करत नाही. म्हणजे जे शास्त्रामध्ये लिहिलंय, विहित म्हणजे जे शास्त्रात सांगितलंय ते, ही कर्तव्य तो करत नाही. त्याला जप करायचा असतो हे माहीतच नसतं. आता जो रजोगुणी माणूस आहे तो रजोगुणी माणूस आपल्या फळाशी खूप आसक्त होत असतो, आणि तुम्ही त्याला सांगितलं थोडा वेळ काढ आणि रोज कमीत कमी सकाळी तरी 2 माळा जप कर आणि संध्याकाळी 2 माळा जप कर, तर तो म्हणेल हे एकदम कठीण आहे, हे काय मला शक्य नाही. आता मला सकाळी 7ला घर सोडावं लागतं, ते रात्री 10ला मी येतो आणि यात जप वगैरे करायला मला वेळ नाहीये. आणि त्याच्या मनामध्ये भीती असते की जप करत मी बसलो आणि मी कामाला नाही गेलो तर माझा बिझनेस सफर होईल, किंवा माझे क्लायंट सोडून दुसरीकडे जातील, किंवा माझे कस्टमर माझ्याकडे येणार नाही जर मी वेळेत माझं दुकान उघडलं नाही किंवा वेळेत मी बँकेत गेलो नाही, तर मला एक दिवस नोकरी सोडावी लागेल. तर हे जे आहे फिअर ऑफ फेलियर, किंवा त्याला ती गोष्ट करायची खूप कठीण वाटते, कारण तोही अज्ञानात असतो, पूर्ण अज्ञान नसतं, थोडस ज्ञान असतं, पण तो त्या असलेल्या ज्ञानावर ठामपणे कुठली ऍक्शन घेऊ शकत नाही. म्हणजे तो म्हणू शकत नाही की आता हे मला माहिती आहे हे करायचं आहे असं तो म्हणतो, पण म्हणतात ना, कळतं पण वळत नाही, त्या प्रकारचा हा रजोगुणी माणूस असतो. जो सत्वगुणी माणूस मात्र असतो, त्याला ज्ञान असतं, वाचलेलं असतं, तो त्याचं कर्तव्य प्रथम करतो आणि ड्युटी म्हणून करतो, त्याला कुठलीही फळाची अपेक्षा नसते. आता आपण आणि कर्माबद्दल जाणून घेऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महाबाहू अर्जुना, वेदात यानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान म्हणजे शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा, ही 5 कारणे होत. हरे कृष्ण. तर हे जे आता हा जो श्लोक आहे ना, याला एक छान ऍप्लिकेशन आहे सगळ्यांच्या आपल्या जीवनात. म्हणजे आपण जे आपल्यामध्ये संकल्पना असते ना, मी करताय, मी आज काम केलं, मी इतका बिझनेस उभारला, मी काम केलं, मला इतका पगार मिळाला, मी माझ्या कंपनीसाठी असं केलं म्हणून कंपनीला इतका प्रॉफिट मिळाला. तर हे जे आपलं आहे ना, तर हे आता तुम्ही ऐकल्यावर तुम्ही वेगळ्या तऱ्हेने विचार करणार आहात. आता कृष्ण इकडे सांगतोय की कुठलंही कर्म जेव्हा सफल होतं तेव्हा त्यासाठी 5 कारणे असतात. तर ती आता आपण ऐकूया. आता इकडे त्यांनी एक स्लाइड दाखवली आहे. त्या स्लाइड मध्ये बघा, ही जी बाई आहे ही ड्रेस मटेरियल विकते आणि तिचा धंदा जोरदार चाललेला आहे. एकच मिनिट. हॅलो. हा,
माताजी म्यूट आहात राजेश तुम्ही. तुम्ही म्यूट आहात. हा, तर इकडे या स्लाइड मध्ये त्यांनी बाई दाखवली आहे आणि ही बाई ड्रेस मटेरियल विकते. हे जे आहे ना, हा श्लोक इथपासून सांख्य योग चालू होतोय. तर इकडे कपडे विकण्यासाठी तिला एक स्थान लागतं, एक मार्केट प्लेस आपण ज्याला म्हणू, की जिकडे बाजार आहे, जिकडे कपड्याचे व्यापारी आहे, अशी तिला जागा लागते. आणि मग तिला जागा असल्यावर ती स्वतः तिला इकडे येऊन उभं राहावं लागतं ना, तिचं दुकान उघडावं लागतं, सगळे ड्रेस मटेरियल्स मांडावे लागतात, मग इंद्रिय लागतात, तिला सुद्धा इंद्रिय लागतात आणि इतर या लोकांना सुद्धा इंद्रिय लागतात. ते डोळ्यांनी रंग बघतात, आपल्या स्पर्शाने ते कापड खरंच कॉटन आहे, सिल्क आहे, हे बघून मग खरेदी करतात. म्हणजे दोघांनाही इंद्रिय लागतात. मग प्रयत्न तर हिला खूप करावे लागतात. हिला कुठे कुठे जाऊन जिकडे स्वस्त माल मिळतो तिकडे जाऊन तो माल आणावा लागतो. आणि इतकंच नव्हे, तिकडे दिवसभर उभं राहून तिला ओरडावं लागतं, सांगावं लागतं, त्यांना वेगवेगळे रंग दाखवावे लागतात आणि त्यांना सांगावं लागतं की बाबा इकडे माझ्या इकडे तुला सगळ्यात स्वस्तात माल आणि स्वस्त आणि मस्त मिळणार आहे. म्हणजे तिला खूप तिच्या मालाबद्दल आणि तिच्या क्वालिटी बद्दल तिला एक ऍडव्हर्टाइजमेंट करावी लागते, सर्वांना समजावून सांगावं लागतं, त्यांना आवडेपर्यंत कपडे दाखवावे लागतात. तर हा प्रयत्न झाला. आणि या 4 गोष्टी केल्यानंतर तिच्या हृदयामध्ये जो परमात्मा आहे त्यांनी जर सँक्शन केलं तरच तिची जे ड्रेस मटेरियल आहेत, कपडे आहेत, ते विकले जातात आणि मग तिचं जे कार्य आहे आपल्याला म्हणता येईल की सफल झालं. तर 5 गोष्टी लागतात बघा. जर तुम्हाला असं 5 गोष्टी लागतात कर्म सफल होण्यासाठी. आणि या 5 गोष्टींमध्ये किंवा ही जे 5 घटक आहे त्यामधले परमात्मा हा सर्वात मोठा आहे. म्हणजे आपण म्हणू ही जी प्लेस ऑफ ऍक्शन आहे किंवा हा जो बाजार आहे, मार्केट एरिया आहे, ठीक आहे, आता इकडे माझं दुकान आहे, छान आहे. मग एक जी कपडे विकते ती बाई खूप कष्ट करते, ते पण खूप चांगलं आहे. या सर्वांना इंद्रिय आहेत आणि हिच्या कष्टामध्ये कुठेही कमी नाही. पण एवढं सगळं करून जर परमात्म्याने सँक्शन दिली नाही तर मात्र काही होत नाही. आणि जेव्हा माल खपतो, चांगला खपतो, तेव्हा आपण असं म्हणणं की मी कष्ट केले, माझ्यामुळे इतका पैसा आला, हे चुकीचं आहे. आता बघा इकडे त्यांनी असं दाखवलंय की इकडे आता स्काय स्क्रेपर व्हायची आहे. मग जिकडे प्लेस ऑफ ऍक्शन आपल्याला म्हणता येईल ही जी जमीन दाखवलेली आहे ती, आणि जो कर्ता आहे किंवा जो हे कार्य करणार आहे ते कोण आहेत? एक आर्किटेक्ट आहे, एक इंजिनियर आहे आणि इकडे अनेक कामगार काम करणार आहेत बरं का. आणि त्याच्यानंतर हे जे सगळे कामगार काम करणार आहेत त्यांना हात पाय धड लागतात, डोळे, कान या सर्व इंद्रियाद्वारे ते काम करतात. मग त्यांना खूप प्रयत्न, तुम्ही बघितलंय का बिल्डिंग कन्स्ट्रक्शन चालू असताना कितीतरी माणसं उन्हात पावसात काम करत असतात. तर खूप प्रयत्न, खूप कष्ट लागतात. आणि मग शेवटी समजा जर परमात्मा जो ज्यांनी ही जमीन विकत घेतलीये आणि जो हे कन्स्ट्रक्शन करतोय त्या बिल्डरच्या हृदयामध्ये स्थित असलेला परमात्म्याचं सँक्शन नसेल तर मग तुम्ही बघितलं असेल
अर्धवट कन्स्ट्रक्शन झालेली बिल्डिंग वर्षानुवर्ष 10-15 वर्ष तशीच आहे, कोर्टामध्ये केस चालू आहे आणि हे काही कम्प्लीट होत नाहीये ही बिल्डिंग. तर असंही असतं की प्रयत्न जरी खूप केले आपण, यश देणारा हा परमात्मा असतो. मग आता तुम्हीच ठरवा की करता कोण आहे, आपण आहोत की कृष्ण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करता आहे, तो खचितच मूर्ख आहे व तो गोष्टींना यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे कृष्ण. बघितलं आता कृष्ण काय म्हणतो की खरंच जो म्हणतो करता मी आहे तो मूर्ख आहे, कृष्ण म्हणतोय बरं का. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हो माताजी, स्क्रीन डिस्प्ले ओके. हरे कृष्ण. ज्ञान, ज्ञेय आणि ज्ञाता ही 3 कर्माला प्रेरणा देणारी कारणे होत. इंद्रिय, कर्म आणि कर्ता हे 3 कर्माचे घटक आहेत. हरे कृष्ण. आता बघा, जेव्हा कुठलंही कर्म आपल्याला करायचं असतं तेव्हा प्रेरणा लागते. प्रेरणा 3 घटकांपासून आपल्याला मिळते. एक म्हणजे ज्ञान, दुसरं म्हणजे ज्ञेय आणि तिसरा म्हणजे ज्ञाता किंवा कर्ता. आता समजा जर मला एक म्हणजे एक कर्म करायचंय, समजा मला विमान चालवायचंय पण त्याच्याबद्दल मला काहीच ज्ञान नाहीये, मग मला ती प्रेरणा मिळणारच नाही की मी विमान चालवावं, कारण ज्ञान नाहीच आहे. तर ज्ञान ही एकदम प्रायमरी गोष्ट आहे की जी आपल्याला हवीच, त्याशिवाय आपण कर्म करू शकत नाही. एखादा माणूस जो ऑफिसमध्ये काम करतो तर त्याला चांगला पगार मिळतो, तर तो जो पगार त्याला मिळतो त्या पगारापासून त्याला प्रेरणा मिळते. तर त्याला माहित असतं की मला इतका इतका पगार मिळणार आहे. तर ही प्रेरणा त्याला पगाराबद्दल नॉलेज असतं बरं का. आणि मग तो ते कर्म व्यवस्थित करू शकतो. मग आता जो कर्ता आहे, कर्ता आहे तो कर्ता पण याच्यामध्ये 3 घटक आहेत, म्हणजे कर्ता, कारण आणि कर्म. तर हे जे जो कर्ता आहे तो काम कसं करतो, तो त्याच्या इंद्रियांच्या द्वारे काम करतो आणि त्याला कामाबद्दल ज्ञान असतं. आता ज्ञेय, ज्ञेय म्हणजे काय की मी हे काम केल्यावर, मी नोकरी केल्यावर मला पैसे मिळणार आहेत, पैशातून मला आनंद मिळणार आहे, किंवा हे अमकं अमकं कर्म केल्यावर मला पैसा आनंद मिळणार नाही पण मला खूप प्रसिद्धी मिळणार आहे. मग काही हे जे ज्ञेय असतं हे पण आपल्याला माहित असावं लागतं. या 3 गोष्टी जेव्हा आपल्याला माहित असतात तेव्हाच आपण कर्म करू शकतो बरं का. तर आता इकडे त्यांनी एक बास्केटबॉल प्लेयर दाखवलेला आहे. हा जो बास्केटबॉल प्लेयर आहे तो पहिल्यांदा विचार करतो की मी किती उंच उडी मारली पाहिजे आणि त्याला या बास्केटबॉल बद्दल ज्ञान पण असतं बरं. आणि त्याचा ज्ञेय म्हणजे ऑब्जेक्ट काय असतो की मला मॅच जिंकायची किंवा मला कमीत कमी 4 गोल करायचे, आणि तो ज्ञाता म्हणजे तो स्वतः करता असतो. त्याच्या इंद्रियांनी तो पहिल्यांदा हे कर्म त्याच्या सूक्ष्म शरीरामध्ये करतो, म्हणजे सगळं प्लॅनिंग. आता मी इकडे उभा राहीन, इकडनं इतका उंच उडी मारीन आणि बरोबर गोलमध्ये त्या बास्केटमध्ये बॉल जाईल. तर असं तो पहिल्यांदा सूक्ष्म मनामध्ये किंवा सूक्ष्म शरीराने तो काम करतो आणि मग स्थूल शरीराने तो काम करतो आणि मग हे कर्म सफल होतं. तर कर्म जेव्हा आपण करतो तेव्हा ते 5 घटक तर मी सांगितलेलेच आहे, पण हे सुद्धा जे कर्माला
प्रेरणा कुठून मिळते हे सुद्धा इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे ज्ञान. श्लोक नंबर 20. ज्या ज्ञानामुळे अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच विभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. श्लोक नंबर 21. राजसिक. ओके. ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जिवंत अस्तित्व आहे हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. श्लोक नंबर 23. श्लोक नंबर 22. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही व जे अतिशय अल्प असते त्या ध्यानाला तमोगुणी ज्ञान म्हटले जाते. हरे कृष्ण. आता जेव्हा आपण कर्म करतो, आता मी तुम्हाला सांगितलं ना की आपल्याला जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा ज्ञान त्या कर्माबद्दल लागतं, नाहीतर आपण ते कर्म करू शकत नाही. आता हे सुद्धा जे ज्ञान आहे ते 3 प्रकाराचं असतं. ते जर माणूस सत्वगुणी असेल तर त्याचं ज्ञान वेगळं, रजोगुणी असेल तर ते ज्ञान वेगळं, तमोगुणी ज्ञान आहे ते ज्ञान वेगळं. बघा आता कृष्ण किती आपलं अनालिसिस करतोय. आता इकडे कृष्ण सांगतोय की जे ज्ञान आहे ज्याच्यामुळे एखाद्या माणसाला तोच परमात्मा सर्वांमध्ये दिसतो, अनंत रूपामध्ये त्याला तो एकच परमात्मा दिसतो, त्याला सात्विक ज्ञान समज. आता याचं उदाहरण तुम्ही मला सांगू शकता का? हात वर करा आणि सांगा. याचं एखादं उदाहरण तुम्हाला माहिती आहे का? बोला सुप्रिया माताजी. बरं, आणि कोणी नाही? बोला. चुकलं तरी चालेल पण बोला. संत कार्य आणि कृष्णाच्या प्रती असलेली भक्ती. बरोबर, पण कुठल्या विशिष्ट संताचं सांगू शकता का तुम्ही? संत एकनाथ महाराज, संत तुकाराम महाराज. बरं, पण संत एकनाथ महाराजांचं सांगते. ते भाकऱ्या करत होते आणि त्यावेळेला एक कुत्रा तिकडे आला आणि त्यांनी एक भाकरी तोंडात घेतली आणि पळत गेला आणि एकनाथ महाराज तूप घेऊन त्याच्या पाठीमागे पळायला लागले की जरा थांब थांब, ती भाकरी कोरडी लागेल, घशाच्यातून उतरणार नाही खाली, तूप घे म्हणजे तुला ती छान चव लागेल भाकरीची. तर ज्याप्रमाणे प्रत्येकांमध्ये तोच परमात्मा जेव्हा दिसतो ते ज्ञान सात्विक आहे, बरं का. आणि इकडे ज्या ज्ञानाद्वारे आपल्याला भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जीव दिसतात. बघा आता आपल्याला सर्वांना काय दिसतं? हा कुत्रा आहे, हा मांजर आहे, हा हत्ती आहे, हा माणूस आहे, हा चांडाळ आहे, आपल्याला जे दिसतं ना असं, तर ते जे ज्ञान आहे ते राजसिक ज्ञान आहे. आणि इकडे तामसिक म्हणजे खरं म्हटलं तर हे ज्ञान नाहीच आहे, पण आपण असं म्हणूया की याचं जे ज्ञान आहे ते त्याच्या शरीरासाठी सीमित आहे, त्याला शरीराच्या पलीकडे तो जाऊ शकत नाही. आणि जसं पशु असतात ते फक्त इटिंग, स्लीपिंग, मेटिंग, डिफेंडिंग, खाणं पिणं, झोपणं, मैथून आणि रक्षण करणं, शरीरापुरताच तो विचार करतात आणि तेवढ्या पुरतच त्यांना ज्ञान असतं. हे जे ज्ञान आहे त्याला तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारच्या क्रिया. श्लोक नंबर 23.
जे कर्म नेमले आहे व आसक्तीशिवाय केले जाते, जे राग द्वेष न ठेवता आणि फलप्राप्तीच्या इच्छेविना केले जाते, त्या कर्माला सात्विक कर्म म्हणतात. तर श्लोक नंबर 24. परंतु फलाशेची इच्छा धरणाऱ्या मनुष्याकडून मोठ्या प्रयासाने जे कर्म केले जाते व जे मिथ्या अहंकारायुक्त बुद्धीने केले जाते ते रजोगुणी कर्म होय. तर श्लोक नंबर 25. जे कर्म मोहाने शास्त्रीय आदेशांची अवहेलना करून व भावी बंधनांची पर्वा न करता किंवा हिंसा अथवा दुसऱ्यांना क्लेश देण्याकरिता केले जाते, त्या कर्माला तामसिक कर्म म्हणतात. हरे कृष्ण. आता आपले गुण ठरवतात आपण कुठले कर्म करतो. बघा आता इकडे त्यांनी म्हटलंय की जेव्हा आपण कुठलंही कर्म करतो आपलं कर्तव्य म्हणून आपल्याला त्या कर्माशी आसक्ती नसते आणि फळाशी सुद्धा आसक्ती नसते, तेव्हा असं जे कर्म केलं जातं त्याला सात्विक कर्म म्हणतात. बघा आपण त्या कर्मापासून अलिप्त असल्यामुळे त्याच्या मध्ये आपला राग द्वेष म्हणजे प्रेम किंवा द्वेष हे न ठेवता कर्तव्य म्हणून आपण करतो. आता जेव्हा आपण एखादं कर्म करतो आपली इच्छा आपल्या इंद्रिय तृप्तीसाठी आपण करतो, तेव्हा आपण खूप प्रयासाने ते कर्म करतो. का? कारण आपल्याला फळ हवं असतं आणि हे जे असं कर्म आपण करतो त्याच्यामध्ये मिथ्या अहंकार असतो. मिथ्या अहंकार म्हणजे काय? आय एम द एन्जॉयर, मी भोगता आहे, या अहंकाराने या बुद्धीने जे कर्म करतो त्याला रजोगुणी म्हटलंय. आणि इकडे म्हणजे तमोगुणी जे कर्म आहे म्हणजे सगळं विकर्म, म्हणजे उदाहरणार्थ करप्शन, गॅमलिंग, ड्रिंकिंग, हे जी सगळी कर्म आहेत ना, हिंसा, लोकांचा अपमान करणे, तर ही जी कर्म आहेत याला तामसिक कर्म म्हणतात. आता बघा हे जे सात्विक कर्म आहे ते आपण अलिप्तता ठेवून केलं पाहिजे. पण आता इंग्लिशमध्ये जरा बोलते डिटॅचमेंट, म्हणजे डिटॅचमेंट इज ऑल्सो अनदर काइंड ऑफ अटॅचमेंट. म्हणजे बघा आता समजा जर ती गोष्ट माहिती आहे ना कोल्ह्याची, की जो द्राक्षाला म्हणतो द्राक्ष आंबट आहे. आता इकडे तुम्ही मला सांगा की त्या कोल्ह्याला खरोखर असं वाटतं का द्राक्ष आंबट आहे, की त्याला ती गोष्ट मिळत नाहीये म्हणून अलिप्तता आली आहे किंवा म्हणून डिटॅचमेंट आली आहे? सांगा बरं. त्याला ती गोष्ट मिळत नाही म्हणून मिळत नाही detachment म्हणत आली. नाही. हा, मिळत नाही म्हणून आली आहे. तर आपल्याला हे नकोय, आपल्याला हे बिलकुल नकोय. बघा जेव्हा कृष्ण भावनेत लोक येतात जप वगैरे करायला लागतात तेव्हा तुम्हाला सांगते दोन्ही कसं चुकीची विचारसरणी आहे. जे काय माझ्या आयुष्यात होतंय ना ती कृष्णाची इच्छा आहे, किंवा मी काहीही करणार नाही, कृष्ण सर्व काही करेल माझ्यासाठी. दोन्हीही चुकीचे आहे. की आपण असा विचार केला नाही पाहिजे जे काय होतंय ती कृष्णाची इच्छा नाही. आपण म्हणायला पाहिजे मी जे काय करणार आहे ते मी कृष्णाच्या आनंदासाठी करणार आहे. आणि कुठेही कृष्णाने अर्जुनाला सांगितलं नाही की तू काही कर्म करू नकोस, मी तुझ्यासाठी सगळं काही ते करीन. म्हणजे नाही, ते दोन्हीही ती चुकीची विचारसरणी आहे. आपली विचारसरणी कशी असायला पाहिजे की मी माझं कर्तव्य करी, कृष्णाच्या आनंदासाठी माझं कर्तव्य करी आणि फळ सुद्धा मी कृष्णालाच अर्पण करी, असं पाहिजे. म्हणजे जे कुठलंही कर्म आपण करतो त्याच्यामध्ये अलिप्तता येते, की तुम्हाला माहितीये की फळ मी नाही घेणार आहे, जे काही फळ आहे हे मी कृष्णालाच देणार आहे. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचा कर्ता. श्लोक नंबर 26. जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने
यश अपयशामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. श्लोक नंबर 27. जो कर्ता कर्म आणि कर्मफलाप्रती आसक्त होऊन फळांना भोगू इच्छितो आणि जो लोभी, ईर्ष्याळू, अपवित्र व सुख दुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता असे म्हटले जाते. श्लोक नंबर 28. जो कर्ता नेहमी शास्त्रांच्या विरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतो व जो आळशी, सदैव खिन्न आणि काम करताना चालढकल करणारा असतो त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता बघा, कृष्ण आपल्याला कर्ता सुद्धा कसा आहे त्याच्याबद्दल सांगतो. जो सात्विक कर्ता आहे तो कसा करतो की माझी ड्युटी आहे म्हणून मी करतो, आणि त्याला ज्ञान असतं. काय ज्ञान असतं की भौतिक कितीही त्याला सुख मिळालं तर या सुखाने आत्मा कधीच संतुष्ट होणार नाहीये, आणि जर खरा आनंद, कायमचा टिकणारा आनंद हवा असेल तर तो इंद्रियामार्फत मला कधीच मिळणार नाही, हे ज्ञान त्याला असतं. म्हणून त्याच्यामध्ये मिथ्या अहंकार नसतो. तो कृष्ण प्राप्ती च्या मार्गावर चाललेला असतो, आणि त्याला माहिती आहे की आनंदाचा उगम म्हणजे परमात्मा आहे, हे त्याला पक्क माहिती आहे. म्हणून भौतिक कर्मे करताना तो कसा असतो, यश अपयश यांनी तो विचलित होत नाही. आता इकडे बघा, जो राजसी करताय तर तो कसा असतो, तो एक तर खूप स्वार्थी असतो. तो म्हणतो मी भोगता आहे आणि मला ते फळ पाहिजे, आणि तो नेहमी जसं ज्याप्रमाणे एक पेंड्युलम जातं तर एक कधीतरी सुखी असतो, कधीतरी दुखी असतो. फळ मिळालं की आनंद असतो, नाहीतर शोक करतो. आणि इकडे त्यांनी सांगितलंय की जी माणसं शास्त्राविरुद्ध कर्म करतात, म्हणजे जी विकर्म करतात, आणि इकडे त्यांनी खूप उदाहरणं दिली आहेत, जी दुसऱ्यांचा अपमान करण्यात तरबेज असतात, जे आळशी असतात आणि दुसऱ्यांना फसवतात. तर हे जे सगळे विकर्म आहेत, म्हणजे तो जो कर्ता असतो, खरं म्हटलं तर आपण त्यांच्याकडे बघतो, त्यांना नावं ठेवतो किंवा त्यांना हसतो, पण असं नाही केलं पाहिजे. ते अतिशय हेल्पलेस असतात. म्हणजे त्यांना तमोगुणाने जणू काही बेड्याने घट्ट बांधलेलं असतं, आणि मानवी जीवन खरोखर ते स्वतः बेड्या त्यांच्या तोडून बाहेर येऊ शकत नाही. अशा तमोगुणीच्या बेड्यानी बांधलेली जी माणसं असतात त्यांना फक्त एखादा गुरु याच्यातून बाहेर काढू शकतो, इतर कोणी नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारची बुद्धी. श्लोक नंबर 30. हे पार्थ, ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती, कार्य आणि अकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो ती सात्विक बुद्धी होय. श्लोक नंबर 31. हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि अकार्य यामधील भेद जाणू शकत नाही ती राजसिक बुद्धी होय. श्लोक नंबर 33. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. हरे बघा, कृष्ण. आता इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय, आपल्या बुद्धीबद्दल माहिती देतो. म्हणजे एखादा तमोगुणी माणूस असेल, त्याची बुद्धी कुठल्या तऱ्हेने काम करते. सात्विक राजसिक असेल तो
कुठल्या तऱ्हेने विचार करतो, म्हणजे किती अनालिसिस केलेलं आहे बघा आपलं कृष्णाने. आता जो सात्विक बुद्धीचा असतो किंवा जो सात्विक माणूस असतो, सत्वगुणात असतो, त्याच्या मनामध्ये पूर्ण क्लॅरिटी असते, नो कन्फ्युजन, गोंधळ नाही, भ्रम नाही, मी हे करू की मी हे करू नको, नाही. का असं नसतं? कारण त्यांनी शास्त्र वाचलेली असतात. आणि इकडे बघा एक शब्द वापरलेला आहे, प्रवृत्ती. प्रवृत्ती म्हणजे आपण जेव्हा शास्त्र वाचून त्याच्या आधारावर आपण कुठली कर्म करतो त्याला प्रवृत्ती म्हणतात. तर तो बरोबर निर्णय घेऊ शकतो, त्याची बुद्धी, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकाल सतसत विवेक बुद्धी आहे, काय करायचं काय करायचं नाही हे त्याला माहित असतं. आता जो राजसिक माणूस असतो त्याला थोडंसं ज्ञान असतं, पण त्या ज्ञानावर तो कुठलेही निर्णय घेऊ शकत नाही. आणि त्याची बुद्धी जी असते ती पण त्याचं वाचन भरपूर असल्यामुळे थोडंसं बेसिक ज्ञान असतं, पण वाचन भरपूर नसल्यामुळे तो कुठल्या धार्मिक तऱ्हेचं जीवन, कुठलं अधार्मिक जीवन याच्यामध्ये तो फरक नीट समजू शकत नाही बरं. आणि हे जे तामसिक बुद्धी आहे, म्हणजे तुम्ही असं म्हणा की ही जी माणसं आहेत ही नास्तिक आहे, आणि ते नेहमी असा विचार करतात की एखादा जो खूप महात्मा आहे, म्हणजे आता कृष्ण ज्या वेळेला तो अवतरला तेव्हा जी ही इतर माणसं त्याला काय म्हणत होती की हा साधाच माणूस आहे, आपल्यासारखा माणूस आहे. आणि जो साधा माणूस आहे ते त्याला देव म्हणून समजतात. तर इकडे त्यांची बुद्धी तुम्ही असं जरा उलटीच चालते आणि हे पूर्ण नास्तिक असतात. उदाहरणार्थ एक दारू घेणारा माणूस जो आहे तो सगळं आपलं घर विकेल का दारूसाठी. तर ते नेहमी चुकीच्या मार्गावर चालतात, तामसिक बुद्धी असलेले. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे निश्चय. श्लोक नंबर 33. हे पार्थ, जो निश्चय अचल आहे, जो निश्चय योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो, तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. श्लोक नंबर 34. परंतु हे अर्जुन, ज्या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना आसक्त असतो, तो निश्चय राजसिक होय. श्लोक नंबर 35. हे पार्थ, जो निश्चय स्वप्न, भय, श्लोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाही, ती दुर्बुद्धीपूर्ण निश्चय म्हणजे तामसी निश्चय होय. हरे कृष्ण. आता इकडे बघा हा जो निश्चय असतो, सात्विक निश्चय, बघा निश्चयाबद्दल आता कृष्ण बोलतोय की हा निश्चय कसा असतो. हा जो माणूस असतो याला ज्ञान असल्यामुळे तो त्याचं मन, त्याचं जीवन कंट्रोल करू शकतो. काही झालं तरी जप झाल्याशिवाय तो झोपत नाही. याला कितीही काहीतरी याला कितीही तुम्ही प्रलोभन दाखवली तो आकर्षित होत नाही बरं का. आता त्याच्या उलट हा राजसिक माणूस असतो. असं नसतं की तो जप करत नाही, तो जप करायला बसतो. तितक्यात माया कोणाला तरी पाठवते, एक फोन येतो आणि त्या फोन मध्ये त्याचे मित्र सांगतात, चल आता आज क्रिकेट मॅच आहे, आपण या हॉटेलमध्ये इतकी जण एन्जॉय करणार आहे, तर तू ये म्हणून. तर लगेच तो जपमाळ बाजूला ठेवतो आणि तो जातो. किंवा त्याला जॉब करत असताना कुठला तरी एका मोठ्या प्रोजेक्टसाठी ऑफर आली आणि त्याला दिसलं की मला इतके लाख रुपये मिळणार आहे, लगेच जॉबमाळ बाजूला जाते आणि तो त्या फळाकडे आसक्त होतो. आणि हे जे तामसी निश्चय आहे, म्हणजे ते नेहमी
त्यांचं ते स्वप्न अवस्थेत असतात किंवा ते एकदम त्यांचा जो थॉट प्रोसेस असतो तो कम्प्लिटली अनप्रोडक्टिव्ह असतो. म्हणजे त्याच्यातून काही चांगलं किंवा काही कन्स्ट्रक्टिव्ह बाहेर येत नाही. तुम्ही बघितलंय का एकाच परिवारामध्ये कधी कधी असं होतं, मुलगा वडिलांकडे बोलत नाही किंवा सासू सुनेकडे बोलत नाही, बोलली तर नुसतं थोडंसं काही एखाद दुसरं वाक्य वगैरे असे, आणि दोघही हा विचार करत बसतात की मी दुसऱ्याचा अपमान कधी करू किंवा काही झालं तरी मी आता बोलणार नाही. हे जे विचार असतात ना, त्या विचारांनी आपली जी शक्ती असते, जी आपण नामासाठी वापरू शकतो, ती पूर्ण ड्रेन आउट होऊन जाते आणि यात काही आपल्याला मिळत नाही. म्हणजे कन्स्ट्रक्टिव्ह तर काहीच नाही, पण सगळं जे हे अनप्रोडक्टिव्ह थॉट प्रोसेस ही होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारचे सुख. श्लोक नंबर 37. जो आरंभी विषासमान प्रतीत होतो परंतु शेवटी अमृत तुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख असे म्हटले जाते. श्लोक नंबर 38. इंद्रियांचा विषयांशी संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख, जे की प्रारंभी अमृता समान वाटते परंतु शेवटी जे विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. श्लोक नंबर 39. आणि जे सुख स्वरूप साक्षात्काराकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस आणि प्रमाद यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. जे आरंभी विषासमान आहे. आता मी तुम्हाला सांगितलं, रोज पहाटे 4ला उठा, जपाला सुरुवात करा. सकाळी बघा उठता येतंय का? जर उठला तर तुम्हाला खरोखर हे विषासमान वाटेल. पण रात्री 9ला बघा, तुमचा जप झालेला असतो, सगळी कामं झालेली असतात आणि एक्स्ट्रा वेळही उरलेला असतो. म्हणजे याचा शेवट कसा असतो? अमृत तुल्य असतो. आता इकडे बघा, आपल्याला माहितीये की पिझ्झा किंवा हे सगळं फास्ट फूड, बर्गर, वडापाव किंवा वाईन वगैरे या सगळ्या गोष्टी चांगल्या नाही. पण आरंभी कशा लागतात? या अमृतासारख्या लागतात. परंतु तर आपण तसंच खूप वाईन, दारू घेत बसलो, विचार न करता रोज वडापाव, पिझ्झा, सगळं फास्ट फूड खाल्लं तर अंत काय होतं? आपल्याला कुठले तरी रोग होतात, आपलं आरोग्य राहत नाही. तर ते अंत त्याचा विषाप्रमाणे असतो. आणि इकडे तर पहिल्यापासूनच याच्यामध्ये जे तमोगुणी असतात त्यांना खूप झोप आवडते आणि आरंभापासून शेवटपर्यंत यात काहीच अमृततुल्य नसतं. हे तर सगळं जणू काही विषासारखंच असतं आणि त्यांना वाटतं की हे सुख आहे, पण हे खरं सुख नसतं आणि ते हे ओळखू शकत नाही, त्यांना अज्ञान असल्यामुळे. हरे कृष्ण. नाही, हे झालेलं आहे आपलं. हो माताजी, हे 2 स्लाइडचे श्लोक हो. झाले. हा, आता हे चालू करायचंय. भौतिक स्वरूपाच्या पद्धतींवर आधारित 3 प्रकारची कर्म. श्लोक आहेत माताजी सुरुवातीला. नाही, हे वाचा, कारण आता 8 वाजून गेलेत ना. ओके ओके ओके. श्लोक नंबर 42. शांती, आत्मसंयम, तपस्या, पवित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणांनुसार ब्राह्मण
कर्म करतात. श्लोक नंबर 43. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणांमुळे क्षत्रिय कर्म करतात. श्लोक नंबर 44. कृषी, गोरक्षा आणि व्यापार हे वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहे आणि श्रम व इतरांची सेवा हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. आता तुम्हाला माहितीये का की प्रत्येक माणसाच्या गुणाप्रमाणे त्याचा वर्ण किंवा त्याचा व्यवसाय ठरतो. आता कोण सांगेल ब्राह्मण कुठल्या गुणामध्ये असतो? सांगा बरं. सत्वगुणामध्ये. बरोबर. आता इतरांनी पण सांगा की जो क्षत्रिय असतो तो कुठल्या गुणात असतो? कोण सांगणार आहे? सत्व आणि रजगुणामध्ये. बरोबर आहे, रजोगुण. जो वैश्य असतो तो कुठल्या गुणात असतो? तमोगुणामध्ये. रजगुण आणि तमगुणामध्ये. व्हेरी गुड. आणि शूद्र कुठल्या गुणामध्ये असतो? तमगुणामध्ये. तमोगुण. चालेल. आता तुम्ही अनम्यूट तुम्ही म्यूट व्हा म्हणजे मग कुठले आवाज नाही येणार. आता या गुणावर ठरतं की आपण कोण आहोत, ब्राह्मण आहोत, क्षत्रिय आहोत की शूद्र की वैश्य. बघा, तुम्ही जर स्वतःला ब्राह्मण म्हणत असाल तर तुम्हाला हे 9 गुण पाहिजे. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता, धार्मिकता. हे सर्व गुण तुम्हाला पाहिजे. हे टोटल 9 गुण आहेत. 9 पैकी 9 पाहिजेत. असं नाही माझ्याकडे 8 गुण आहेत, 1 गुण नाहीये म्हणजे तुम्ही ब्राह्मण नाही. जर तुम्ही क्षत्रिय असाल तर तुमच्याकडे हे 7च्या 7 गुण पाहिजेत. 1 गुण जरी नसेल तुम्ही म्हणू शकत नाही मी क्षत्रिय आहे. आणि जर तुम्ही वैश्य असाल, वैश्य हे काय करतात? बँकिंग आणि ऍग्रिकल्चर, म्हणजे कृषी, गोरक्षा, व्यापार हे ते कर्म करतात. आणि जे शूद्र असतात त्यांना 2च गोष्टी त्या करू शकतात. म्हणजे 2 नाही, खरं म्हटलं तर 1च, म्हणजे लेबर आणि सर्व्हिस टू अदर्स, म्हणजे श्रम आणि इतरांची सेवा. इतर म्हणजे कोण? ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य. यांच्या घरी राहून ते नोकर म्हणून राहतात. तिकडे ते सांगतील ते काम करतात. आता व्यासदेवानी सांगितलंय कलो शूद्र संभवा, म्हणजे कलियुगामध्ये सर्वजण शूद्र आहेत, एक सुद्धा ब्राह्मण नाहीये. बघा, जेव्हा तुम्ही शास्त्र वाचता तेव्हा काय होतं? खाडकन आपले डोळे उघडतात. तर हा जो वर्ण आहे याच्याबद्दल आता कृष्ण आणि आपल्याला सांगणार आहे. हे वाचता श्लोक, हे अनुवाद. हो माताजी. श्लोक नंबर 46. सर्व जीवांचा उद्गम आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंतांची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे कृष्ण काय सांगतो? मी तुमच्या सर्वांमध्ये स्थित आहे. असं नाही की एक ब्राह्मण अध्यापन करतो, त्याला सगळी उपनिषद पाठ आहेत, वेद पठण करतो म्हणून मी फक्त त्याला माझी प्राप्ती होते असं नाही. एका शूद्राला सुद्धा माझी प्राप्ती होऊ शकते, वैश्याला सुद्धा, क्षत्रियाला सुद्धा. म्हणजे आय एम इक्वली अवेलेबल टू ईच अँड एव्हरी वन. सगळ्यांना माझी प्राप्ती होऊ शकते असं समजू नका. आणि या कारणासाठी कृष्ण काय सांगतो? तुम्ही ज्या वर्णामध्ये स्थित आहात त्या वर्णामध्येच तुम्ही राहा. जरी तुम्ही तुमचं कर्म नीट करू शकला नाही किंवा थोडे जर काही त्याच्यामध्ये कर्म करण्यामध्ये जर काही चुका होत असतील किंवा काही तुमचे फॉल्ट्स असतील तरी देखील चालेल, पण तुम्ही तुमचा वर्ण सोडू नका, कारण तो गुणाप्रमाणे तुम्हाला आलेला आहे. आता याच्याबद्दल आपण आणि ऐकूया. हरे कृष्ण.
हरे कृष्ण माताजी. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म हे कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे कृष्ण. प्रभुपादांना जगभर वर्णाश्रमाची स्थापना करायची होती, पण हे त्यांचं स्वप्नच राहिलं. बघा, प्रत्येक माणसाला कुठला तरी एक गुण त्याच्यामध्ये प्रॉमिनंट असतो. हा ब्राह्मण आहे, याच्यामध्ये सत्वगुण आहे, याच्यामध्ये रजोगुण आहे. तर हे जे गुण असल्यामुळे नैसर्गिक रित्या आपण एखादा कर्म खूप छान करू शकतो. आता हा जो क्षत्रिय आहे, याच्यामध्ये रजोगुणाचा प्रभाव खूप जास्त असल्यामुळे नॅचरली तो लढाईला जाणं किंवा रक्षण करणं आपल्या प्रजेचं किंवा ऍडमिनिस्ट्रेशन बघणं हे तो छान तऱ्हेने करू शकतो. हा सत्वगुणात ब्राह्मण असल्यामुळे इतरांना शिकवणं किंवा अर्थ नीट समजून सांगणं तो छान तऱ्हेने अध्यापन करू शकतो. आता क्षत्रिय, आपण आपल्या इकडे क्षत्रिय कोण कोण आहे, जे आर्मी, नेव्ही, एअरफोर्स मध्ये आहेत किंवा जे पोलीस आहेत, जे पॉलिटिशियन्स आहेत, जे नेते आहेत, ते आपण क्षत्रिय म्हणूया. जे शिक्षक आहेत किंवा जे पुरोहित आहेत, ही लोक ब्राह्मण आहेत. आणि वैश्य म्हणजे जे लोक बिझनेस करतात ते वैश्य आहेत. आता समजा जर आपण असं केलं, इकडे खूप प्राणी दाखवलेले आणि एक माणूस आहे, त्यांनी या प्राण्यांना समोर उभं केलंय आणि सांगितलंय हे या झाडावर चढा. आता हत्ती म्हणतो की हे झाडच खाली येईल जर मी चढायला लागलो तर. हा पेंग्विन म्हणतो मी झाड कधीच बघितलं नाही, काय आहे झाड म्हणजे. हा मासाय म्हणतो मी बाहेर आल्या आल्या पाण्याच्या मी मरून जाईल. सिर म्हणतो मला शक्यच नाहीये. कुत्रा म्हणतो मी प्रयत्न करीन दिवसभर, पण मला नाही वाटत मला चढता येईल. मग फक्त हे दोघं जे आहेत, माकड आणि हा कावळा, हे पटकन वरपर्यंत जाऊ शकतील. हे त्यांना नैसर्गिक आहे बरं का, झाड चढायचं, झाडावर राहायचं. पण तेच ही लोक खूप प्रयत्न करून त्यांना काही मिळणार नाही. तर इकडे वर्णाश्रमाच्या पाठीमागचा जो ध्येय आहे तो असा आहे, जेव्हा आपल्याला जो गुण असतो, सात्विक, राजसिक, तामसिक किंवा शूद्र, त्या गुणाप्रमाणे आपण व्यवसाय निवडला की तो नैसर्गिकरित्या खूप इझिली आणि खूप आनंदाने आपण आपला व्यवसाय करू शकतो. आणि समजा जर त्या गुणाप्रमाणे आपण आपला व्यवसाय निवडला नाही तर आपल्याला फ्रस्ट्रेशन येतं. ज्याप्रमाणे कुत्रा तो तो खूप प्रयत्न करतोय झाड चढायचा, दिवस रात्र प्रयत्न करूनही झाड त्याला चढता येत नाही. आणि असं झाल्यामुळे त्याला वेळ सुद्धा राहणार नाहीये देवाचं करायला. पण इकडे ही दोघं पटकन झाड चढू शकतील आणि त्यांच्या स्पिरिच्युअल डेव्हलपमेंटसाठी जरा वेळ राहतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या वर्णात राहून तो व्यवसाय केला की आपल्याला तो व्यवसाय करून देखील आपल्याला आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी वेळ मिळतो, जो की फार महत्वाचा आहे. आणि आपल्याला तो व्यवसाय इतका आवडतो आणि आपल्याला इतका नैसर्गिकरित्या आपण ते करतो की त्याचं फळ सुद्धा कृष्णाला अर्पण करायला खूप सोपं जातं. म्हणून इकडे म्हटलेलं आहे, कृष्णाने सांगितलेलं आहे की तुमच्या स्वभावाला, म्हणजे तुम्ही ज्या गुणात आहात त्याप्रमाणे तुमचा वर्ण निवडा. आणि जरी तो पापाने प्रभावित असेल तरीही तुम्हाला माझी प्राप्ती होईल. म्हणजे आता बघा, हा क्षत्रिय आहे, क्षत्रियाला काय करावं लागतं, त्याला शत्रूंना मारावं लागतं.
लागतं किंवा त्याला जरा व्हायलन्स दाखवावा लागतो, हिंसा करावी लागते. तर तुम्ही म्हणा एक क्षत्रिय म्हणा, अरे बापरे मला किती लोकांना मारावं, ठार मारावं लागतं, हे पाप कर्म झालं, आता मी माझा व्यवसाय सोडतो आणि मी ब्राह्मण होतो, म्हणजे मी एका ठिकाणी बसीन जप करी. पण असं करायला त्याला खूप अवघड जातं आणि तो करू शकत नाही, त्याचं मन स्थिर राहू शकत नाही. आणि ज्याप्रमाणे या कुत्र्याची परिस्थिती होते, तो झाड चढूच शकत नाही, त्याप्रमाणे त्या क्षत्रियाची परिस्थिती होते आणि त्याला कृष्ण प्राप्ती होऊ शकत नाही. म्हणून कृष्णाने सांगितलंय की जरी पापानी प्रभावित असलेला वर्ण तुमचा असेल तरी देखील तुम्ही तो वर्ण बदलू नका. मी सर्वांना अवेलेबल आहे, पण तुम्ही तुमचा जो वर्णाश्रम आहे तो तुम्ही बदलू नका. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे त्यांनी सांगितलंय अकर्मी कोण आहे, तो कसा आहे, अनासक्त आहे, आत्मसंयमी आहे आणि आता तो सर्व भोगांना, भौतिक भोगांना तुच्छ लेखतो. हा, तर हे एका अकर्मीची व्याख्या आहे ही. हरे कृष्ण. हरे कृष्ण मातेजी. आपल्या हरे श्लोक कृष्ण. नंबर 54. हरे श्लोक कृष्ण. नंबर 54. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तीच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मिता आहार करतो, आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बल, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. हरे म्हणजे कृष्ण. हा वाचा श्लोक. हरे कृष्ण. ब्रह्मभूत प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति सम सर्वेषु भूतेषु मद्भक्ति लभते पराम. हरे कृष्ण. आता मला सांगा, कोणाकोणाला असं वाटतं की मला कृष्णाची भक्ती खूप प्रेमाने करायची आहे, मला कृष्णाची सेवा करायची आहे, मला कुठल्या तरी एका रसामध्ये स्थित व्हायचंय, म्हणजे वात्सल्य रस किंवा साख्य रस, असं कोणाकोणाला वाटतं बरं, मला सांगा. वाटतं ना माताजी. असं वाटतं ना. मग इकडे कृष्णाने सांगितलंय की पात्रता काय आहे. पहिलं तुम्ही ब्रह्मभूत स्तरावर राहा. ब्रह्मभूत म्हणजे प्रत्येक भूतामध्ये, प्रत्येक जीवात्म्यामध्ये, प्रत्येक जीवामध्ये तुम्ही मला बघा. ही क्रायटेरिया आहे कृष्णाची. या स्तरावर आल्यानंतर मग मी तुम्हाला प्रेममयी भक्ती जी आहे ती तुम्हाला प्रदान करेल. म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला या स्तरावर राहावं लागतं आणि मग पुढचं चालू होतं. पण आपण आता इतक्या पुढे आपण नाही गेलोय, पण तरी सुद्धा आपण म्हणतो हो एक दिवस आपण या स्तरावर पोचू, एक दिवस आपण या स्तरावर पोचू. याला म्हणतात आशाबंध. आणि खरोखर आपण सर्व पोचू. हरे कृष्ण. भक्त्या मामपि जानाति यावन्यश्चास्मि तत्त्वतः ततो मा तत्त्वतो ज्ञात्वा विशते तत् अनन्तरम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ रूपात केवळ भक्तीद्वारेच जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. तर आपण अध्याय 7 ते 12 यात पूर्ण भक्ती योग सांगितलाय. तर भक्ती योगाचा जे सार आहे ते पूर्ण इकडे सांगितलंय की तुम्ही मला अनन्य भक्तीद्वारेच जाणू शकता आणि जर अनन्य भक्ती केली तरच तुम्हाला भगवत धामामध्ये प्रवेश करता येतो. तर हे भक्ती योगाचं सार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मद्व्यपाश्रयः मत्प्रसादाद् वाप्नोति शाश्वतं पदमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. बघा इकडे कृष्णाने काय सांगितलं, माझे शुद्ध भक्त सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत अविनाशी धामाची प्राप्ती होते. बघा इकडे ना किती छान दिसतायत शिल प्रभुपाद हसतायत. सगळ्यांच्या चेहऱ्यावर केवढा आनंद समाधान दिसतंय बघा. तर आपल्याला कृष्ण काइंड ऑफ इकडे सांगतोय की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही फक्त माझी भक्ती करा आणि बाकीचं सगळं मी सांभाळून घेईन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मच्चेत्त सर्व दुर्गाणि मत्प्रसादात् तरिष्यसि अथ चेत्त्वाम् अहंकारान् श्रोष्यसि विनक्ष्यसि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि जर तू माझ्या भावनेने हे कर्म न करता व अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. बघा कृष्ण आपल्याला सांगतोय परिणाम काय होणार आहे. तुझ्यामध्ये जर कृष्ण भावना असेल तर काय होईल की तू या बद्ध जीवनात, बघा संकट आहेत, कुठे कृष्णाने सांगितलं नाही संकट नाहीये, तू सर्व संकटे पार करशील. म्हणजे कृष्ण भावना भावित जीवन आपण जगलो तर कृष्ण आपल्या पाठी उभा राहतो. पण अशा भावनेने आपण कर्म केले नाही आणि भावना अशी ठेवली मी करता आहे, मिथ्या अहंकार, मी करता आहे, या कर्माचं फळ सगळं माझं आहे असं जर तू म्हटलंस तर तू नाश पावशील. म्हणजे दोन्हीही कृष्ण आपल्याला सांगतोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ईश्वर सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यन्त्रारूढानि मायया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवाच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. म्हणजे हे जे आपलं भौतिक शरीर आहे ना, हे एक मायानी बनवलेलं यंत्र आहे. कृष्ण आहे आपल्या हृदयामध्ये स्थित आहे आणि तो हे जे सर्व जीवांचं भ्रमण आहे ना त्याचा तो डायरेक्टर आहे. तो बघतोय या जीवाची इच्छा काय आहे, बरं ही इच्छा आहे तो पुरवतोय. जर जीवांची इच्छा असेल हो कृष्णा मला तुझ्याकडे यायचंय, कृष्ण तशी अरेंजमेंट करतो. कोणाला तरी घरी पाठवतो, कोणीतरी भक्त पाठवतो किंवा आपल्याला एखादा गुरु भेटतो आणि मग आपण आपल्याला त्याची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तत्प्रसादात् परं शांती स्थानं प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल.
हरे कृष्ण. आज जगन्नाथ रथयात्रेचा पहिला दिवस आहे बरं का. जर तुम्हाला शक्य झालं तर लाईव्ह युट्यूबवर बघा. तर इकडे ही गोष्ट मी सांगितलेली आठवते का तुम्हाला? प्रतापरुद्र राजाची, ज्याला चैतन्य महाप्रभूंना भेटायचं होतं, पण चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं मी संन्यास आश्रमात असल्यामुळे मी तुला भेटू शकत नाही. मग राजाने काय केलं? ज्या दिवशी रथयात्रा होती त्या दिवशी रथासमोर समोरचा रस्ता झाडायची सेवा घेतली आणि मग त्याला महाप्रभूंचं दर्शन झालं. म्हणजे काय? तो पूर्णतेने शरण गेला. असं नाही म्हणाला की मी राजा आहे, मी हे काम नाही करणार. हरे कृष्ण. कुमुद हरे माता. कृष्ण. हरे कृष्ण. इति ते ज्ञानमाख्याताम् आख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृश्येदशेषेण यथेच्छसि तथा कुरु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला अत्याधिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेस जे येईल ते कर. हरे कृष्ण. बघा, कृष्ण कोण आहे? सर्वश्रेष्ठ आहे, सर्व लोक महेश्वरम आहे, सर्वांचा भोक्ता आहे. तरी कृष्णाने काय सांगितलंय? यथा इच्छिते तथा कुरु. तुझी इच्छा असेल तसं कर. आता मी तुला सर्व समजावून सांगितलंय. बघा हा, जे खरं रिलेशनशिप असतं ना, आता जरा इंग्लिश मध्ये बोलते, एव्हरी रिलेशनशिप डिपेंड्स ऑन 5 A's. A for attention, second A for affection, third A appreciation, fourth A acceptance आणि fifth A is allowance. तर इकडे तुम्हाला allowance दिसतं. तुझ्या इच्छेप्रमाणे तू कर, म्हणजे त्याला फ्रीडम दिलेला आहे की तू, आता मी तुला समजावून सांगितलंय, तुझी जशी इच्छा असेल त्याप्रमाणे तू कर. त्याप्रमाणे म्हणजे युद्ध करायचं असेल तर तू कर किंवा तू करू नकोस. बघा, कृष्ण आपल्याला सुद्धा सक्ती करत नाहीये की मी कोण आहे, तू माझा अंश आहेस, तू अणु आहेस, मी विभू आहेस, मी परमात्मा आहे, तू माझा अंश आहे, तर मी सांगतो ते सगळं ऐकायला पाहिजे. कृष्णाने आपल्याला पूर्ण इंडिपेंडन्स दिलेला आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे. तुला काय पाहिजे? मी हवंय तर माझ्याकडे ये. तुला माया जर हवी आहे तर या भौतिकातच तू राहू शकतोस. आणि इकडे बघा, कृष्णाने काय सांगितलं? मी तुला सगळं ज्ञान सांगितलंय. सर्वात जे गुह्य आहे, गुह्यतम आहे, गुह्यतरम आहे, हेही सांगितलंय. तर गुह्य म्हणजे काय? मी हे शरीर नाही, मी आत्मा आहे. गुह्यतम म्हणजे काय? मी कृष्णाचा अंश आहे. आणि गुह्यतरम म्हणजे काय? म्हणजे मोस्ट सिक्रेट म्हणजे काय? की मी कृष्णाचा नित्य सेवक आहे. तर या 3 गोष्टी ज्या गुह्य आहेत, हे गुह्य ज्ञान त्याने अर्जुनाला पूर्ण तऱ्हेने सांगून असं सांगितलंय, यथा इच्छिते तथा कुरु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यं ते प्रतिजाने प्रियोसि मे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. आता बघा, इकडे कृष्ण काय सांगतोय की तो असं नाही का वाटत आहे तुम्हाला की हो खरोखर कृष्णाला आपण सर्वजण हवे आहोत, म्हणून तो आपल्याला सांगतो माझे सदैव चिंतन कर, भक्त हो, माझीच पूजा कर, मलाच नमस्कार कर आणि निश्चितपणे
आणि तो आपल्याला हमी देतोय की हो तुला निश्चितच माझी प्राप्ती होईल, प्रतिज्ञा देतोय, परत सांगतोय की हो मी हे प्रतिज्ञेने तुला सांगतोय. हा म्हणजे बघा इकडे सुद्धा तो शब्द सेम आहे संस्कृत मध्ये, की तो सांगतो की आता तू इकडे जास्त राहू नकोस, तू माझ्याकडे लवकर ये. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्वपापेभ्यः मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्णा. म्हणजे आता इकडे दोन तऱ्हेने या श्लोकाचा अर्थ आपल्याला समजतो. एक म्हणजे काही माणसं म्हणतात की मी खूप पाप कर्म केलंय, आता मी कृष्णाकडे कसा जाऊ, मी जप कसा करू, पूर्ण आयुष्य मी माझं व्यर्थ घालवलंय. मग कृष्ण त्यांना काय सांगतोय की तुम्ही घाबरू नका, तुम्ही मलाच शरण या आणि मी तुम्हाला सर्व पापापासून मुक्त करीन. आणि दुसरा एक अर्थ या श्लोकाचा असा आहे की इकडे कृष्ण काय सांगतोय, आता त्याला पहिल्यापासून कृष्ण सांगतोय की तुझं कर्म कर, तुझं कर्म कर, युद्ध कर, माझं स्मरण कर, तुझं कर्तव्य कर. पण इकडे काय सांगतो, आता सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मलाच शरण ये, सर्व कर्तव्य सोड आणि मला शरण ये. हे एकदम विपरीत काय सांगतोय. तर हे जे जो श्लोक आहे, हा एक गुरु आपल्या शिष्याला असा आदेश करू शकतो जेव्हा त्याला दिसतं की आता हा शुद्ध भक्त झालाय, याचं पूर्ण चित्त शुद्ध झालंय, आता तू जी काय कर्तव्य आहेस ती सगळी सोडून दे आणि तू आता माझ्याकडे ये. तर एक गुरु आपल्या भक्ताला, ज्याची शुद्धी झाली आहे किंवा एका शुद्ध भक्ताला असा आदेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. इदं ते नातपस्काय न भक्ताय कदाचन न च शुश्रूषे वाच्यं न च मां योऽभ्यसूयति. हरे कृष्णा. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधीही सांगू नये. हरे कृष्ण. पण श्रील प्रभुपाद म्हणतात की कृष्णाचे भक्त आहेत ते असं थोडासा एक चान्स घेतात, ते हे जे ज्ञान आहे ते सर्वांना सांगतात. आणि श्रील प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय, त्याच्यामुळे आपण श्रील प्रभुपादांची आज्ञा पाळतो. त्यांनी सांगितलंय ना, भगवद्गीतेचं ज्ञान तुम्ही सर्वांना सांगा किंवा तुम्ही सर्वांना पुस्तकं द्या, म्हणून आपण त्यांनी सांगितलेल्या आज्ञेचं पालन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्णा. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधीय दास्यति भक्तिमयि परां कृत्वा मामे वैष्यत्य संशयः. हरे कृष्णा. हरे कृष्णा. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल, त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. हरे कृष्ण. म्हणजे बघा की आपल्याला श्रील प्रभुपादांनी आपल्यावर किती उपकार केलेले आहेत, आपल्याला केवढं त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. तर निश्चितच श्रील प्रभुपाद हे कृष्णाला किती प्रिय असतील हे तुम्ही याच्यावरून ओळखू शकता, या श्लोकावरून. हरे कृष्ण. हरे कृष्णा. न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्य प्रियतरो भुवि. हरे कृष्णा. एक मिनिट. हरे कृष्णा. हरे कृष्णा.
त्याच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगतामध्ये नाही, तसेच त्याच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्ण. बघा जे श्रील प्रभुपाद हे कृष्णाला किती प्रिय आहेत बघा. हरे कृष्ण. अद्य शते च इमं धर्मं संवादमावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहम् इष्टस्याम् इति मे मतिः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हे बघा याला म्हणतात अज्ञात सुकृती. तुम्ही 18 दिवस काय केलेलं आहे, या पवित्र संवादाचे अध्ययन केलेले आहे, म्हणजे बुद्धीद्वारे तुम्ही कृष्णाची पूजा केलेली आहे. आणि बुद्धीद्वारे पूजा ही कृष्णाला खूप आवडते बरं का. असं नाही की मला माझ्या आईनी सांगितलंय, आजीनी सांगितलंय, वडिलांनी सांगितलंय, आजोबांनी सांगितलंय म्हणून मी करते, नाही. बुद्धीद्वारे तुम्ही या पवित्र संवादाचा अभ्यास 18 दिवस केलेला आहे आणि बुद्धीद्वारे तुम्ही कृष्णाची पूजा केली आहे. याला अज्ञात सुकृती म्हणतात. तुम्ही किती पुण्य काम केलंय हे तुम्हाला माहित नाहीये. आता हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रद्धावान् न सूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तः शुभान् लोकान् प्राप्नुया पुण्यकर्मणाम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापातून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात तो त्या शुभ लोकांची प्राप्ती करतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादान्मयच्युत यथोस्मि स्थितोस्मि गत संदेहः करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, हे अच्युत, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे आणि तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. आता इकडे अर्जुन तयार झालेला आहे आणि त्यांनी सांगितलंय की तुमच्या आज्ञेनुसार मी युद्ध करणार आहे. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 74 ते 76. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परम गुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असता साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादाचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. म्हणजे बघा भगवद्गीता तुम्हाला दर खेपेला नवा नवा रस देते. प्रत्येक खेपेला तुम्ही भगवद्गीता जेव्हा वाचाल, अभ्यास करा, तेव्हा तुम्हाला नवा नवा आनंद मिळेल आणि तो आनंद अगोदरच्या आनंदापेक्षा खूप जास्त असेल. आता बघा इकडे तुम्ही विचारा पल्लवी माताजी, कुमुद माताजी, दर 18 दिवसाचा जो उपक्रम आहे, दर खेपेला येऊन तेच श्लोक वाचतात, तोच अनुवाद वाचला जातो, पण त्यांना सुद्धा प्रतिक्षण हर्ष होतोय आणि तो हर्ष अगोदरच्या बॅच पेक्षा आणि जास्त होतोय म्हणून त्या येतात. म्हणजे हर्ष ही त्यांची प्रेरणा आहे. जर त्यांना हर्ष मिळाला नसता तर त्यांना आपण विचारूया, तुम्ही आला असता का कुमुद माताजी, पल्लवी माताजी? नाही माताजी. ऍक्च्युली खरं सांगायचं तर आता जो श्लोक अध्याय सुरू व्हायच्या आधी ना मी खूप डिस्टर्ब होती. आता मला खूप शांत वाटतंय ऍक्च्युली. बरं. आता कुमुद तब्येत माझी माताजी. बरोबर नाहीये माताजी, पण तरी ओके. सुद्धा
नाही अजून 2-3 दिवस पुढचे राहणार आहेत थोडंसं थ्रोट इन्फेक्शनच्या पायी. पण ते एक अदृश्य शक्ती जी असतात ना आपण जे म्हणतो ती पाठीशी उभी आहे आणि अशी फिलिंग सतत जाणवते. भले शक्ती नाही अंगामध्ये त्रास होतो वाटेल ते, पण ती शक्ती आपल्याला भगवंताकडनं मिळूनच राहते असं. हरे कृष्ण. तर आता इकडे आपल्याला संजय आत्ताच धृतराष्ट्राला सांगतोय बघा कोण जिंकणार आहे हे युद्ध. आता इकडे परत संजय सांगतोय की मला पुन्हा पुन्हा हर्ष होते. हरे कृष्ण. हरे पल्लवी कृष्ण माता. माताजी. हे राजन, भगवान श्रीकृष्णाचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मरणकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. आता शेवटचा श्लोक आहे. आय थिंक हा श्लोक रिपीट बरं. झालाय माताजी. हे कुमुद माताजी आहेत का? आहे माताजी, आहे मी आहे. हरे कृष्णा. यत्र योगेश्वर कृष्णः यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री विजयो भूति ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत तेथे निश्चितच ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे असे माझे मत आहे. हरे इकडे कृष्ण. संजयनी सांगितलेलं आहे कोण जिंकणार आहे हे युद्ध. त्यांनी सांगितलंय जिकडे जिकडे कृष्ण आहे आणि जेथे जेथे अर्जुन आहे म्हणजे जिकडे जिकडे कृष्ण आणि कृष्णाचा भक्त आहे तेथे काय आहे, ऐश्वर्य तर आहेच आहे पण विजय आणि असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. म्हणजे हे जे पांडव आहेत हे युद्ध जिंकणार आहेत कारण त्यांच्या पक्षात कृष्ण आहे हे त्यांनी धृतराष्ट्राला सांगितलं. तर आपला हा अध्याय झालाय. नंदिता माताजी आलेले आहेत का की नाही? यस माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आज आपण काय काय बघितलं की अर्जुनाला प्रश्न होता की कर्म संन्यास आणि कर्मयोगाबद्दल किंवा संन्यास आणि त्याग याबद्दल सविस्तरपणे त्याला ऐकायचं होतं. म्हणून कृष्णाने सविस्तर कर्माबद्दल सांगितलं की कर्म सिद्धीस नेण्यासाठी काय लागतं, मग ते कर्म करण्यासाठी प्रेरणा कुठून मिळते. मग 3 गुणांबद्दल खूप कृष्ण बोललेला आहे. त्या बुद्धीवर, निश्चयावर जो कर्ता आहे तो कसा वागतो 3 गुणांमध्ये जो असतो तो. मग वर्णाश्रमा बद्दल कृष्णाने सांगितलंय. मग तुम्हाला जर कृष्णाच्या भक्तीमध्ये संलग्न व्हायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला ब्रह्मभूत स्तरावर राहिलं पाहिजे. प्रत्येक जीवामध्ये तुम्हाला तो एकच परमात्मा दिसला पाहिजे आणि त्याच्या पुढे भक्ती चालू होते. मग शुद्ध भक्तीबद्दल सांगितलंय आणि मग संजयने निष्कर्ष केलेला आहे की ज्या पक्षात अर्जुन कृष्ण आहे त्याच पक्षाचा विजय होणार आहे. आता मी रिक्वेस्ट करते नंदिता माताजींना हे म्हणायला, कीर्तन करायला. नंदिता माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे 3 मिनिटाचे कीर्तन आहे. अरे वा. प्लीज. यू स्पीक इन मराठी. I understand perfectly, Mataji, but speaking is terrible. Mataji, can I share the screen? It's only a 3-minute. I will stop sharing. Sure, Mataji. You can share. Thank you. Yes, okay. 1 minute, Mataji. I'm sharing the screen. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करायचं आहे ना? Okay.